खर्च आला म्हणजे चांगला विचार जर केला तर पाहणं सुद्धा सोपं नाहीये आणि करायचं म्हटलं की तुकोबारायचं एक प्रमाण मला आठवतं तुकोबाराय म्हणतात बोल बोलता वाटे सोपे पण करणी करता तीर कापे कृती जर करायची म्हटलं विठ्ठलाचं खऱ्या अर्थाने जीवन जर समर्पित करायचं म्हटलं तर तुकोबारायांचा एक अभंग मला आठवतो न मिळो खावया न वाढो संतान परिहा नारायण कृपा करो म्हणजे जीवनाच्या प्रवासामध्ये खायला मिळालं नाही तरी चाले उत्पत्ती आपली झाली नाही तरी चाले पण नारायणाने कृपा करावी अशा लोकांनी देवाला विठ्ठलाचं भजन केलं त्याचा परिणाम असा झाला बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल आणि करावा विठ्ठल या तीन गोष्टी सांगितल्या पण या तीनही गोष्टीमध्ये जीवभाव ओतून फार महत्त्वाचा विषय आहे माणसं सगळेच करतात बोलते हे मगर करते नाही मुके बडे लबार अरे काला मुख हो या जायगा यारो साई के दरबार बोलतात सगळेच विठ्ठल विठ्ठल कोण बोलत नाही पण त्याप्रमाणे कृती आहे का चांगला विचार करण्याची वेळ आलेली आहे महाराज या ठिकाणी मला सांगायचं तात्पर्य आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये जीवभाव महत्वाचा आहे जीवभाव ओतून जर हे काम केलं हे भजन केलं तर त्यावेळेला देव ऋणी होतो साधावया भक्ती काज नाही लाज धरीत ऐसी शरण जावे शक्ती जीवे नवंची भगवान परमात्मा अशा भक्ताच्या मागही उभा राहतो आणि पुढेही उभा राहतो कशाकरिता एक वाक्य आहे गीतेमधलं योग क्षेम वाहम्यहम LIC लाईफ इन्शुरन्स ऑफ कॉर्पोरेशन यांनी जे वाक्य घेतलं योग क्षेम वाहम्यहम हे गीतेतलं वाक्य आहे आणि भगवान परमात्म्याचं ते ब्रीद आहे तो काय करतो तर आपल्या भक्ताचा संसार यथाव्यवस्थित चालवण्याकरिता मदत करतो पण मात्र एक अंडरलाईन करून ठेवण्यासारखे वाक्य आहे अनन्य भावाने खऱ्या अर्थाने जो त्याची भक्ती करतो त्याच्याबद्दलचं एक प्रमाण तुकोबाराला लिहिता देव भक्ता लागी करुणे दे करुणेदी संसार बाकीचे लोक जसे टांगटुमीत राहतात यथा व्यवस्थित प्रपंचाचा आनंद घेतात बरोबर आहे का नाही तसा आपल्या भक्ताला देव कधीच ठेवत नाही असं तुकोबारायांचं म्हणणं आहे खरंय का कुठे देव झाले त्याचे जे भक्त आहेत तो त्यांना व्यवस्थित संसारामध्ये अडकू देत नाही कारण का संसार म्हणजे हा भांड्या कुंड्याचा संसार नाही तर किती वेळा जन्म यावे किती वावे भजेत मनोनिया जीव घ्याला आणि शरण गेला देवासी जन्माला येणं आणि मरण हा संसार प्रत्येक माणसाच्या पाठीमागे लागलेला आहे तर तो संसार चुकवण्याचं काम देव करतात नवे नवे त्या भक्ताच्या मागे पुढे राहून त्याच्या वाढलेले संकट निवारण करण्याचं काम ते करतात का तर ते जीवाभावानं त्याला भजत असतात म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात की बाबा रे बोलावा पहावा आणि करावा जर वाटत असेल तर फक्त विठ्ठलाचं नामचिंतन करा विठ्ठलाला पहा आणि विठ्ठलालाच काय करा तर विठ्ठलाला बोला जीवाभावानं बोला जर तुम्ही ही कृती केली तर तुमचं जे मन आहे हे मन त्या परमात्म्याच्या चरणी समर्पित होईल आणि त्याला इतका सोज भरेल इतका सोज भरेल की एकदा जर या परमात्म्याचा चाळा लागला की ते पुन्हा संसारात येत नाही हा अभंगाचं दुसरं चरण
ज्यांचा परमार्थामध्ये मला अनुग्रह मिळाला माझ्या गुरुजींनी सांगितलेले एक उदाहरण तुमच्या समोर मांडतो. पुण्यापासून 100 किलोमीटर अंतरावर एक गाव आणि त्या गावातलं एक व्यक्तिमत्व पुण्यासारख्या सिटीमध्ये आलं, चांगल्या ठिकाणी नोकरीला लागला, 50-50 हजार रुपये पगार आहे आणि योग असा की वडील एक्सपायर झाले, मरण पावले. मरण पावल्याच्यानंतर यानं आईला घेतलं आणि हा पुण्यामध्ये आपल्या घरामध्ये आईला घरामध्ये आई राहू लागली. एक दिवसचा प्रसंग, पुण्यामधल्या बालगंधर्वमध्ये एक नाटक लागलं आणि त्या नाटकामध्ये एक पद गायल्या गेलं. याला वाटलं चला आईनं कधी आयुष्यामध्ये काबाल कष्ट सोडून दुसरं काय केलं, आईला नाटक दाखवावं. मग नाटकाचे तिकीट काढले, तो त्याची पत्नी आणि आई असे 3 तिकीट काढले आणि तो बालगंधर्व या थिएटरमध्ये नाटक बघण्याकरिता गेला. नाटक एवढं रंगात आलं, प्रत्येक पात्र त्या ठिकाणी आपापलं काम करू लागलं आणि त्याच्यामध्ये एक वग होता, तो वग असा होता, कधी करशील लग्न माझे तुझं ठावे रे ईश्वरा, कधी करशील लग्न माझे तुझं ठावे रे ईश्वरा. महाराज हा वग त्या म्हातारीने ऐकला, आईने ऐकला आणि या दोन पती पत्नीनेही ऐकला. पण म्हातारीने फक्त अख्ख्या नाटकातला तेवढेच शब्द ध्यानात ठेवले, कधी करशील लग्न माझे तुझे ठावे रे ईश्वरा. घरी आले, घरी आल्याच्या नंतर झोपी गेले आणि झोपता झोपता आजीबाई उसरू लागल्या. उसन्य म्हणजे कळते का तुम्हाला? बरेच लोक झोपत बोलतात, त्याला उसन्य म्हणतात. आजीबाई काय म्हणत होत्या? कधी करशील लग्न माझे तुझे ठावे रे ईश्वरा. आता मुलगा म्हटला नेमकेच वडील गेले नाही असं काय बोलायला लागली. मला सांगायचं तात्पर्य उदाहरण संपलं की तेवढ्या गोष्टीचा आईला काय भरला, सोस भरला. बाळालाही सोस भरला जातो कधी, ज्याला 10 वेळा सांगून ते बाळ ऐकत नाही, मग एक आई त्याच्या पाठीत झपाटा घालते. झपाटा घातल्याच्या नंतर तो इतका जोरात लागतो की त्याला श्वास सुद्धा घेता येत नाही आणि मग बऱ्याच वेळानंतर तो श्वास सोडतो. त्याला सोस भरणे म्हणतात. तुकोबाराय म्हणतात येणे सोसे मन, हे जे मन आहे तुका मने मन करा देवासी अर्पण, हे मन देवाला अर्पण केल्याच्या नंतर येणे सोसे मन झाले हाव भरी, एक वेगळ्या प्रकारची आस या मनाला लागते. आणि एकदा का ते मन त्या परमात्म्याच्या चरणाजवळ जाऊन बसलं ने बसलं, हा जिने मन आता न फिरे माघारी बैसले शेजारी, बैसले शेजारी गोविंदाचार, हा जिने माता न फिरे माघारी घरडी घिझाले पटरानी बळे वरिले सेवेमध्ये गेलेलं आहे. कारण का? त्यांनी प्रत्यक्ष वाणीनं बोललं विठ्ठल, डोळ्यांनी पाहिला विठ्ठल आणि कृतीनेही केला विठ्ठल. 75 वर्ष या बराटे परिवाराने ही जी काही अखंड सेवा भगवान परमात्म्याची चालू ठेवलेली आहे त्याबद्दल त्याला त्रिवार अभिवादन करतो. आणि या ठिकाणी महाराज सांगतात की येणे सोसे मन झाले हाव भरी परत माघारी येत नाही. याच कारण का? तर जी काही बंधनं होती ती बंधन पासून बंधन
सांगता बंधनापासोनी उकलल्या गाठी देता आली मिठी सावकाश परमार्थामध्ये तीन प्रकारचे बंध आहेत मूळ बंध उडियाना बंध आणि जालंधर बंध या तीन बंधनाच्या ठिकाणी आपल्याला भगवान परमात्म्याच्या नाम चिंतनाने हे बंध मोकळे करता येतात आणि एकदा का हे बंध मोकळे झाले की मग त्या परमात्म्याला आपल्याला मिठी मारता येते परमात्मा बाहेर नाहीये तो तुमच्या माझ्या आत मध्ये आहे ज्ञानोबाला विचारलं ज्ञानोबाला तुम्हाला आत मध्ये निर्देश करायला सांगतात हे नरा आत बघ जरा जीव हा खरा नवे ही माया तू बुद्धी दर्पणी ब्रह्म रवीची छाया देव देव म्हणून व्यर्थ का हिंडसी निज देव नेनसी मुळी कोण देवा नाही रूप देवा नाही नाव देवा नाही गाव कुठे काही ज्ञान देव म्हणे भजा आत्मदेवा आणि अखंडित सेवा करा त्याची देवाला शोधण्या करता आपण बाहेर निघालो साध्या साध्या भावगीता मधून सांगितलं गेलं कुठे शोधीसी रामेश्वर आणि कुठे शोधीसी काशी अरे हृदयातील भगवंत राहिला हृदयातच उपाशी पण आपण बाह्यांगानेच ईश्वराची उपासना करतोय अंतरंगाने मात्र व्हावी जीवाभावाने व्हावी एवढी उपासना बहुजन समाजामध्ये करताना दिसत नाही आणि म्हणून महाराजांना बोलावं लागलं की बाबा रे मूळ बंद उडियाना बंद आणि जालंधर बंद याच्या ज्यावेळेला गाठी सुटतील त्यावेळेला देता आणि मिठी सावकाश आईना आणि लेकरांना लेकरांना जशी मिठी मारावी किंवा कन्या सासुर्याशी जाय मागे परतोनी पाहे तैसे झाले माझ्या जीवा कधी भेटसी केशवा जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी सुकनिया माये बाळ हुरु हुरु पाहे तैसे झाले माझ्या जीवा कधी भेटसी केशवा एकदा का हे बंधन सैल झालं बंधन तुटल्या गेलं की मग सावकाश मिठी मारता येते आणि तो मिठी मारण्याचा अधिकार मला वाटतं माणूस म्हणून जन्म आलेल्या प्रत्येकाला आहे कारण तो देह पवित्र आहे पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जोवदयाचुत सर्व काळ अयाच्या चिंतने दरतील दोषी जळतील राशी पातकांच्या देव इच्छी रज चरणाची माती दावत चालते मागे मागे काय त्या वेगळे उरले अनेक वैकुंठ नायक जया कंठी तुका म्हणे देव भक्ताचा संगम आणि तेथे ओ घनाम त्रिवेणीचा आणि असा जो देह असतो महाराज तो देह सर्व सामान्य किंवा नाशिवंत राहत नाही तर तो विठ्ठल स्वरूप होतो नव्हे नव्हे प्रत्यक्ष विठ्ठलाने तो देह भरल्या जातो आणि एकदा का तो देह विठ्ठलमय झाला की काम क्रोध आणि लोभ हे तिघजण तिथून काढता पाय घेतात तुका म्हणे देह भारी ना भिक्खारे Oh.